Welcome back to my channel. My name is Shilpa. My channel name is Shilpa hadole English Spoken Classes. Today we are going to learn how to build sentence with the help of structure and how to practice English speaking at home. Okay. तुम्हाला जर इंग्लिश बोलायचं असेल तर अगोदर सेंटेन्स बिल्ड करता आला पाहिजे. सेंटेन्स बिल्ड करायचं असलं तर तुम्हाला अगोदर स्ट्रक्चर माहीत असला पाहिजे. स्ट्रक्चर माहीत असलं की तुम्ही आरामरीतीने हजारो वाक्य सेंटेन्स बिल्ड करू शकता आणि त्या तुम्ही ते बिल्ड करून तसंच बसायचं नाही, त्याचं प्रॅक्टिस करायचं, बोलण्यामध्ये प्रॅक्टिस करायचं. जसं की मी हाऊसवाईफ आहे, मी काय करू शकते, ते सेंटेन्स बिल्ड करू शकते एक 100 200 300 एक स्ट्रक्चरवरून. ते कसं माझे रिलेटेड अनुसार म्हणजे वातावरणानुसार मी हाऊसवाईफ आहे त्याच्यानुसार मी म्हणजे माझ्या ह्याच्यामधून मी तुम्ही जर विद्यार्थी असले की तुम्ही मित्रमैत्रिणीसोबत ते काय तुम्ही नोट्स लिहू शकता. तू आज नोट म्हणजे होमवर्क केलं नाहीस का, तू आज शाळेला जात नाही का, म्हणजे असं प्रश्न विचारायचं. जसं की मी जसं हाऊसवाईफ असलं की मी काय म्हणू शकते, तू आज रोट्या करत नाहीस का, तू आज चहा करत नाहीस का, ती आंबा खात नाही का, म्हणजे असं जसं तुमच्या फील्डनुसार तसं तुम्हाला सेंटेन्स बिल्ड करायचं. ते सेंटेन्स बिल्ड केल्यानंतर तुम्हाला ते प्रॅक्टिससुद्धा करायचं. ओके. तुम्ही जोपर्यंत प्रॅक्टिस करत नाही बोलण्याची तोपर्यंत तुम्हाला इंग्लिश बोलता येत नाही, हे तुमच्या लक्षात असू द्या. ओके. आता बघा तुम्हाला इथं काय दिलेलं बघा, तू आज कामावर जात नाहीस का. आमचा एक शेजारी मुलगा आहे समजा, मी त्याला काय विचारलं, तू रोज कामावर, त्याला डेली रुटीन का रोज कामावर जात असतो. मग त्याला आज समोर दिसलं, मी त्याला काय विचारलं कवा, प्रेझेंटमध्ये मी काय विचारलं, तू आज कामावर जात नाहीस का. ओके. तुमच्या लक्षात आलं ना, कवाच आहे प्रेझेंटमध्ये, सध्या आपण विचारत आहोत त्याला. ओके. तू आज कामावर जात नाहीस का. आता मग ती नाश्ता करत नाही का, आम्ही सगळं डायनिंग टेबलवर येऊन बसलो नाश्ता करत आहोत, पण माझी मुलगी जर खाली आली नसेल तर मी तिला काय विचारले, तू आज नाश्ता करत नाही का, म्हणून असं मी दुसऱ्याला विचारलं. ओके. लक्षात आलं ना. कवा, प्रेझेंटमध्ये. राम आंबा खात नाही का, मी रामला आंबा घे म्हणलं, त्याला नका म्हणलं, मी खात नाही असं, म्हणजे मी नको म्हटलं तर मी काय म्हणले त्याला, राम आंबा खात नाही का, म्हणून मी त्याला विचारलं, दुसऱ्याला विचारलं की त्याला, तो बाजारात जात नाही का, तो बाजारात जाणार होता काल म्हणलं होता पण आता गेले, सध्या घरीच दिसला नाही, पण तो बाजारात जात नाही का, असं. म्हणजे ते प्रश्न कवायचे प्रेझेंटमध्ये तुमच्या लक्षात असू दे. ओके. आता बघा अशा प्रकारचे सेंटेन्स असलं तर तू कोणतं स्ट्रक्चर घेऊन आपण सेंटेन्स बिल्ड करता आला पाहिजे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तर बघा आपल्याला काय करायचं, सब्जेक्टमध्ये काय डू किंवा डज प्लस नॉट प्लस सब्जेक्ट प्लस V1 प्लस अदर वर्ड अँड क्वेश्चन मार्क, हे आपलं स्ट्रक्चर आहे. ह्या स्ट्रक्चरनुसार आपल्याला सेंटेन्स बिल्ड करायचं आहे. तू आज कामावर जात नाहीस का, तू सोबत आपण काय करतो, डू वापरतो. डू नॉट सब्जेक्ट कोणा, यू, डू नॉट यू, वर्बचं पहिलं रूप गो, डू नॉट यू गो टू वर्क. कधी, टुडे म्हणजे आज. आता बघा, डू नॉट यू गो टू वर्क टुडे म्हणजे तू आज कामावर जात नाहीस का. आता तसंच ती नाश्ता करत नाही का, ती म्हणजे सिंग्युलर डझंट किंवा डज नॉट, तुम्ही काही तिथं लिहू शकता. डज नॉट किंवा डझंट शी म्हणजे सब्जेक्ट कोण आहे, शी. डझंट शी टेक, घेण्याला काय, ब्रेकफास्ट, टेक ब्रेकफास्ट. आता बघा, डझंट शी टेक ब्रेकफास्ट, ती नाश्ता करत नाही का. राम आंबा खात नाही का, डझंट किंवा डज नॉट राम ईट मँगो किंवा डझंट राम ईट मँगो, राम आंबा खात नाही का. आता बघा, तो बाजारात जात नाही का, डझंट ही गो टू मार्केट, डझंट ही गो टू मार्केट, तो बाजारात जात नाही का. बघा किती सिंपल सेंटेन्स आहेत. मग तुम्हाला हे एक स्ट्रक्चर माहीत असेल की त्याच्या आरामरीतीने तुम्ही तिथं करू शकता. ओके. तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. मी एक सेंटेन्स देत असते, त्याच्यावरून तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आई शेताला जात नाही का. तुम्ही काय विचारलं, घरी भाऊ बहिणी असेल तर तिला काय विचारलं, आई शेताला जात नाही का आज, किंवा तुम्ही असं, आई शेताला जात नाही का, आई आज, असं सुद्धा करू शकता. आई आज शेताला जात नाही का, शेताला जात नाही का, असं सुद्धा तुम्ही सेंटेन्स एकदाच तुम्हाला म्हणजे करता आलं की तुम्ही तिथं मध्ये ॲड काही करू शकता. आई आज शेताला जात नाही का, आई आज रमेशसोबत शेताला जात नाही का, काही तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला फक्त सेंटेन्स बिल्ड करता आला पाहिजे. ते सेंटेन्स बिल्ड करता आलं की मध्ये वर्ड्स ॲड करायचं आणि ते सेंटेन्स खूप मोठं होत जात असतो. ओके. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.